नमस्कार मंडळी. आई आणि मुलगी यांच्यातलं एक अत्यंत सुंदर आणि नितळ नातं स्पष्ट करणारी एक छोटीशी कविता मी तुमच्यासमोर सादर करते. कवी अज्ञात आहे. कवितेचं शीर्षक आहे कळीचं फूल झालं. एक दिवस लेकीला आई हळूच बोले, रांधा वाढा, उष्टी काढा, दुसरं काय ग मी केले. लेक असून म्हणे, श्लोक, ओव्या, सुरेल गाणी तूच ना आम्हा शिकवलंस. सुरेल शब्द, स्वच्छ वाणी, भांडार अगं तूच खुलं केलंस. तुझा स्वयंपाक बघून बघून मलाही लागली गोडी. तुझ्यातली अन्नपूर्णा माझ्यातही आली बघ थोडी. संस्कार वर्गात नाही आई जावं लागलं आम्हाला. संस्कार वर्गात नाही आई जावं लागलं आम्हाला. कसं वागावं, कसं बोलावं, ठेवा तुझाच सर्वांना. नव्हतं यूट्यूब, नव्हते गुगल, तरी काहीच अडलं नाही. तुझ्यासोबत बोलताना गोष्टी कधीच संपल्या नाहीत. सण सोहळे, लग्न कार्य तुझेच इव्हेंट मॅनेजमेंट. सण सोहळे, लग्न कार्य तुझेच इव्हेंट मॅनेजमेंट. जमा खर्च, देणीघेणी तूच शिकवलीस की ॲडजस्टमेंट. आमच्या छोट्या दुखण्यांसाठी डॉक्टर आमचा तूच होतीस. ओवा, हळद, शोपा, हरडा त्याच्यासाठी ठेवत होतीस. तुझी रांगोळी, तुझं भरतकाम कलात्मकता शिकवून गेलीच की. तुझी रांगोळी, तुझं भरतकाम कलात्मकता शिकवून गेलीच की. माहीत नाही कशी केव्हा सुंदरता मात्र जीवनी आलीच की. पै पाहुण्यात वाढलो म्हणून कंटाळा आजही येत नाही. पै पाहुण्यात वाढलो म्हणून कंटाळा आजही येत नाही. माणसं जोडण्याची कला जणू जगण्याचाच भाग होई. तरीही आई म्हणतेस आयुष्यात मी काय केलं. तरीही आई म्हणतेस आयुष्यात मी काय केलं. अगं तुझ्याशिवाय का माझ्यातल्या कळीचं फूल झालं. अगं तुझ्याशिवाय का माझ्यातल्या कळीचं फूल झालं. नमस्कार मंडळी.